पुन्हा स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती वी आर फोरगेट. आजची व्हिडिओ ही माझ्या गावाची रिलेटेड आहे, माझं गाव दापोली. तुम्ही बघितलं असेलच मागच्या दोन व्हिडिओमध्ये. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली गाव हे निसर्गरम्य गाव आहे. गावात खूप पर्यटन स्थळ आहे, खूप समुद्र किनारे आहेत, मंदिरे आहेत, गडकिल्ले आहेत. पण जेव्हा आपण आपल्या गावाचं नाव गुगलवर टाकतो तेव्हा साधारणतः आपल्याला अशी इन्फॉर्मेशन मिळते, म्हणजे हे विकिपीडिया, दापोली टुरिझम, ट्रीप ॲडवायझर, म्हणजे अशी प्रॉपर इन्फॉर्मेशन आपल्याला मिळत नाही आपल्या गावाबद्दल. प्रत्येकाला आपल्या गावाबद्दल प्रेम असतं, अभिमान असतो आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपल्या गावासाठी काहीतरी करावं. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी आपल्या गावासाठी एक वेबसाईट बनवली आहे, दापोली डॉट इन्फो हे त्या वेबसाईटचं नाव आहे. आणि मी ट्राय केलंय की गावाची संपूर्ण इन्फॉर्मेशन, म्हणजे जे पर्यटन स्थळ आहेत, मंदिर आहेत, जे बीचेस वगैरे आहेत, ते सर्व मी त्यात ऍड केलंय. आणि ही खूप युजर फ्रेंडली वेबसाईट आहे, म्हणजे तुम्ही मोबाईलवर, लॅपटॉपवर, कम्प्युटरवर बघू शकता. आपण एक ओव्हरव्ह्यू बघूया वेबसाईटचा, कशा प्रकारे आहे वेबसाईटची. मित्रांनो, तुम्हाला गुगलवर दापोली डॉट इन्फो ही वेबसाईट टाकावी लागेल. तर ही आपली पूर्ण वेबसाईट आहे. साधारणतः थोडासा लोड केलं कारण खूप साऱ्या इमेजेस आहेत वेबसाईटमध्ये. तर साधारणतः इंटरफेस वेबसाईटचा अशा प्रकारे आहे. हा लोगो आहे, लोगो कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा मला. इथे नॅव्हिगेशन आहेत, टुरिस्ट अट्रॅक्शन्स, म्हणजे जे इम्पॉर्टंट प्लेसेस आहेत आपल्या गावचे ते मी इथे ॲड केलेत, लाईक कड्यावरचा गणपती, मुरुड बीच, एक्सप्लोर दापोलीमध्ये तुम्हाला बीचेस, टेम्पल्स, टूर्स, ट्रॅव्हल्स, हॉटेल्स, रिसॉर्ट, हॉस्पिटल सगळे बघायला मिळतील. आणि हे गॅलरी पेज आहे. तर ही वेबसाईट साधारणतः अशा प्रकारे आहे. यूट्यूब पार्टनर VR48, माझा स्वतः चॅनल आहे. आणि काही दिवसांमध्ये तुम्हाला या चॅनलवर आपल्या गावचा चांगला व्हिडिओ बघायला मिळतील. टॉप डेस्टिनेशन्स इन दापोली, हे जे टॉप डेस्टिनेशन ते ॲड केलेत मी, कड्यावरचा गणपती, मुरुड बीच. व्ही ऑल डेस्टिनेशन केल्यावर तुम्हाला मेन पेजवर जाता येईल. इकडे सगळे डेस्टिनेशन आहेत. परत मागे जाऊया. हे व्हिडिओ सेक्शन आहे. इथे जर कोणाला तुमची व्हिडिओ दापोलीबद्दल असेल, ती टाकायची असेल, तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. माझा कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्टस पेजवर आहे. ही फोटो गॅलरी आहे. फॉलो ऑन इंस्टाग्राम, आपला दापोलीचा पेज आहे दापोली डॉट इन्फो. आणि इकडे जे तुम्ही इंस्टाग्रामवर जे फोटोज अपलोड करणार ते फोटो तुम्हाला वेबसाईटवर सुद्धा दिसणार. तर ज्यांना फोटो अपलोड करायचे आहेत त्यांनी डायरेक्टली मला टॅग करा दापोली डॉट इन्फोला. आतमधल्या पेजची डिझाईन कशाप्रकारे तुम्हाला दाखवतो. हा इनर पेज आहे, हा मुरुड बीचचा पेज आहे. आणि इन्फॉर्मेशन आहे मुरुड बीचबद्दल, काही इमेजेस आहेत. इकडे सेक्शन आहे प्लेस युअर ॲड हिअर, म्हणजे जे गावी दापोलीमध्ये काही लोक त्यांचा बिझनेस रन करतात, जर कोणाला त्यांची ॲडव्हर्टायझिंग करायची असेल तर आपण फ्रीमध्ये ॲडव्हर्टायझिंग करू. ज्यांना ॲडव्हर्टायझिंग करायची असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा दिलेल्या नंबरवर. फॉर इमर्जन्सी पर्पजसाठी मी हॉस्पिटल्स ॲड केलेत, म्हणजे जे दापोलीमधले हॉस्पिटल आहेत ते. तर तुम्ही हे डायरेक्शनवरती क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्टली हॉस्पिटलचं डायरेक्शन तुम्हाला भेटेल गुगल मॅपवर. हे व्हिडिओ सेक्शन आहे. मी काही व्हिडिओ टाकले आहेत, ज्यांना स्वतःच्या व्हिडिओ आपल्या पेजवर डिस्प्ले करायचे आहेत त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. हे गॅलरी पेज आहे, इमेज आहेत काही आपल्या गावाबद्दलच्या, चंडिका देवी लाईक. हे कॉन्टॅक्टस पेज आहे, इथे माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल आय डी आहे. ज्यांना मला कॉन्टॅक्ट करायचं असेल त्यांनी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. अशा प्रकारे आपली वेबसाईट. मित्रांनो, मी माझं काम पूर्ण केलं आहे एक वेबसाईट बनवून. आता थोडीशी मला तुमची मदतीची गरज आहे.
कारण जेव्हा आपण गुगलवर दाखवलं की डायरेक्टली वेबसाईट पहिल्या पेजवर येणार नाही, त्यासाठी तिथे ट्रॅफिक जमा व्हावी लागते, म्हणजे खूप सारे विजिट केलं पाहिजे वेबसाईटला. तर मित्रांनो, ही वेबसाईट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या गावाबद्दल इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आणि नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.